हॅलो गाईज, मी कृष्णा स्वागत करतो तुमचं लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टेक केसी. जर तुम्ही देखील एक पबजी गेमर असाल आणि तुम्हाला प्रो गेमर व्हायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही तुमच्या मोबाईलमध्ये अटॅचमेंट्स गॅजेट्स जोडावे लागणार आहेत. तर काय आहेत ते गॅजेट्स हे पाहणार होतो आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपलं पहिलं पबजी यूजफुल गॅजेट आहे गेमिंग कंट्रोलर. तर गेमिंग कंट्रोलर म्हणल्यावर सगळ्यात भारी जे कंट्रोलर प्रो प्लेयरसाठी कंट्रोलर आहे ते म्हणजे ॲमेकेट गेमिंग 4K प्रो कंट्रोलर. तर हे कंट्रोलर इझिली ॲमेझॉनमध्ये अवेलेबल आहे. तर या कंट्रोलरमध्ये खूप काही बटन्स दिलेले आहेत. ते तुम्हाला त्या ॲमेकेटचा ॲप डाउनलोड करून ते जे बटन्स आहेत त्याच्या साईजनुसार ते तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर सेट करावे लागतात. सेट केल्यानंतर जर तुम्ही रेड बटन फायरवर केला असेल तर कंट्रोलरमधलं रेड बटन दाबल्यावर राईट फायर होईल. तसं त्याला ट्रिगरचं ऑप्शन देखील दिलेलं आहे. इझिली ब्लूटूथ आणि वायफायने कनेक्ट होता. स्क्रीन सेट करायला एक सेपरेट त्यांनी स्पेस दिलेला आहे. ते तुमच्या फोनच्या साईजनुसार ॲडजस्ट करू शकता. तर आहे ॲमेकेट गेमिंग कंट्रोलर 4 प्रो. जो प्रोडक्ट आवडला आहे त्याची बाईंग लिंक डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे. तर चला पाहूया पुढचा प्रोडक्ट कोणता आहे. तर काहीच आपलं पुढचं गॅजेट आहे अँड्रॉइड गेमिंग कूलर. आता पबजी खेळणार म्हटल्यावर फोन तर गरम होणार, म्हणून त्या फोन गरम होऊ नये यासाठी बऱ्याच कंपन्यांनी कूलरसुद्धा लॉन्च केलेला आहेत. तर या कूलरची बाईंग लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ह्याची चार्जिंग कॅपॅसिटी 6 तास आहे. शेजारी स्विच देखील दिलेला आहे फॅन ऑन ऑफ तुम्हाला लागेल तसं करण्यासाठी. तसंच फ्लेक्झिबल हँडलिंगसुद्धा आहे, तुम्हाला गेम खेळताना उपयुक्त पडेल. चार्जिंग केबल आहे, चार्जिंग पोर्टसुद्धा दिलेला आहे. तर प्रोडक्ट आवडल्यास नक्की बाय करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आता पबजी खेळणार म्हटल्यावर हेडफोनची गरज तर भासतेच. तर म्हणून आपण हेडफोन पाहणार आहोत स्कायफ्लायचे Xbot इयरफोन. हे एकदम कम्फर्टेबल गेमिंग एक्सपिरियन्स देणार आहे तुम्हाला. कानासाठी देखील एकदम कम्फर्टेबल आहे. तसेच हे ड्युअल ड्रायव्हर आहेत, त्यामुळे सगळ्यात सोप्याने एकदम थिन आहेत, म्हणजे तुम्ही घातलेत असे सुद्धा तुम्हाला वाटणार नाहीत. ह्यासोबत तुम्हाला 6 इयरबड्ससुद्धा फ्री भेटलेले आहेत, प्लस माईक आहे याच्यासोबत. तर आवडल्यास बाईंग लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे.